नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आजची आपली रेसिपी आहे एक हेल्दी आहे आणि ब्रेकफास्ट लंच डिनरसाठी आपण वापरू शकतो। जसं आपण तोंडी लावण्यासाठी बेसनचा पोळा बनवतो, तर आताच्या आधुनिक पद्धतीमध्ये त्यात ओट्स घालून बनवतात पोळा। पोळा म्हणजे त्याला चिला म्हणतात, हिंदीमध्ये त्याला चिला हा शब्द आहे, आपण पोळा म्हणतो। तर आपण तो एक हेल्दी पोळा बनवून दाखवणार आहे। तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटी प्लेन ओट्स घेतलेले आहेत, सफोलाचे ओट्स आहेत हे। तर मी प्रथम थोडे भाजून घेणार आहे। ते भाजण्याचं कारण काय, कारण ओट्समुळे कधीतरी पोटात दुखण्याचा संभव असतो, तर आपण थोडेसे ते परतून काढायचे आणि नंतर मग सगळं मिक्स करायचे। एका बाउलमध्ये आपण हे तर सर्व एकत्र करत जायचंय। ओट्स भिजवण्यासाठी आपण पाणी घालतोय आणि अगदी 5 मिनिटं आपण वाट बघायची आणि त्याच्यानंतर आपण बाकी सगळं आहे साहित्य ते आपण एकत्र करणार आहोत। भिजलेले आहेत, एक 10 मिनिटं मी ठेवलं आणि आता याच्यात आपण नॉर्मल आपलं बेसन असतं तर ते आपण ॲड करणार आहोत। आता हे मी बेसन जे घेतलं हे मूग डाळ आणि चणा डाळीचं मिक्स करून ठेवलेलं असतं माझ्याकडे, तर त्याचा मी वापर करणार आहे। आपण 2 चमच्याच्या मध्ये तांदळाचं पीठ घेणार आहोत। हे आहे बारीक किसलेलं गाजर, शिमला मिरची आहे, ह्याचं काही प्रमाण नाही आहे, भाज्या कमी जास्त करू शकतो। थोडासा कोबी घेतलाय मी आणि मुख्य म्हणजे आपला बारीक चिरलेला कांदा। माझ्याकडे हे मूग आहेत कोंब आलेले, तर ते आपण ह्याच्यात घालणार आहोत। हेल्दी ब्रेकफास्ट करायचं आपल्याला। भरपूरशी अशी कोथिंबीर, आपण मीठ आणि सगळं नंतर घालूया। आणि हे भाजून घेतलेले तीळ आहेत ते थोडे घालणार आहे मी, 1 चमचा। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। असं मीठ घालणार आहोत। ही आहे धणा जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे। आता फक्त आपल्याला हे एकत्र करायचंय, खूप घालायचं नाहीये, अलगद बॅटर याच्यात सोडायचं। खूप पसरवायचं नाही आपल्याला, जास्त पातळ नाही करायचं डोशासारखा। आपण छान शिजण्यासाठी झाकण ठेवून दिलेलं, काढून बघूया आता। अतिशय सुंदर असा आपला चिला तयार झालेला आहे ओट्सचा। तो पण तुम्ही बघितलं असेल की आपण ओट्सपासून एक हेल्दी चिला बनवून दाखवलेला आहे आणि अतिशय पौष्टिक वगैरे एकदम मस्त त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पडलेल्या आहेत, तर सहज कोणीही बनवू शकतं। सोबत आपण पुदिन्याची चटणी आणि केचप दिलेला आहे आणि मी ब्रेड पण ठेवला आहे की व्यवस्थित पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो म्हणून। आणि नक्की ही रेसिपी करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।